खाली हा जेवढे हे रशी धरते हे ओढून हा धरली ओढून धर हा थोडा थोडा ओढून धर तुम्ही वर जाऊन मग थोडं असते ती बघा तुला ते थांब ओढून धर हा असते असते जरा जोडून धर हा आम्ही लांब आहे, इकडे आहे पप्पा इकडे या. हो तुम्ही इकडे या. हा सोडू खेचा हा सोडले खेचा वर हा होय धरले घट्ट अच्छा तू हां तू रस्ते पकड हां हा सोडतोय हळूहळू सोडतोय हा संपली रशी माझ्याकडची संपली हा माझ्याकडची सोडतो हा संपली रशी संपली नाही धरून नाही तूच पकड हा थोडा हळूहळू हळूहळू थोडा हा बरोबर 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 येऊ दे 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 काढी दे. हा एक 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 हा येऊ दे येऊ दे हा धरा घरच इकडे हो आता दिली दिली हा थांब जरा हा बस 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 थांबा थांबा थांब थांब अजून आहे ना हा या का हा खेचा खेचा सांग. हा खेचा खेचा आता आता ती तोंडाकडे दिलं मला हा घे खेचा आता वर नाही ती ती गाठ होती तिकडच्या नाही त्या ह्याला मला नाही नाही इकडचे काढा ना इकडचे वाटेवर आहे, हा बघा तुमच्या मागच्या साईडचा थांब जरा हा धरले धरले हा सोडते सोडते हो सांगते सांगते
संपली हा हा संपली हा हा धरले घट्ट धरले सोडू हा सोडतोय खेचा वर हा तुम्ही सोडून नका सांगा घट्ट. तुम्ही घट्ट पकडा. हा, आता माझ्याकडची संपली हा हा तुम्ही घट्ट पकडा. संपली आहे माझ्याकडची हा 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 येऊ दे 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 हळूहळू येऊ दे हळूहळू हा येऊ दे सावकाश. हळूहळू हा अच्छा हा अजून येऊ दे हा तुला सांगतोय पप्पा हागला. दोन मिनिटं बस होण्या जाऊ द्या गाडी कोणी मोबाईल काय म्हणतात खाली मारी खायची हा मारा हा लय उमले तो रे How are you?
बाहेरच फेका ती. मग खाली झाड आहे बाहेर एका साईडला हा. हा बस बस उद्या वाचून द्या. आणि डोक्यावरचं तर डोक्यावरचं एक हात. ठेवा. हा नाही नाही ते हा तो पण काढून टाका. ती हे पोळच कापून द्या. पाठ तुमच्या मागच्या डोक्यावर मागे पण आहे तुमच्या. हा तो पप्पा तो काल ह्याच्यातनं पडला तो पण काढून टाक. तो एकच आहे तिथे. हा, मग काढून टाक. काढ, काढ, काढ. आणि ते पोहे काढली उतार. आणि काय करतो हा तो बघा तो मागचा एक काढलं चाकातला पडलेला आहे त्याच्या बाजूला. थांबा हो, तुम्ही बाजूला हो ना. हा. हा पण आहे ना पुढे. या साईडला एक आहे ना. सोबत बिनतं त्याचे कसं पाणी येतो म्हणजे टप्पा टप्पा लागत टाकली होते. असं काढून जमले असते होय आई जर काय खिचडी असते काढू दे पाणी. गेलो पण इतकं चांगलं वाय गेलो चार कपडे ओरा बाबा. हा बस शाबास वरचं पण आहे. बाहेर जा एवढे फुटता बाहेर जा हा आवाज बंद करू